तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज हा गणपतीचे आगमन होणार आहे, आम्ही सगळे खूप खुश आहात. आय होप तुम्ही पण खुश असणार. तर आता फॅमिलीचे मेंबर गणपती बाप्पाला आणायला गेले आहेत. मी गणपतीचे स्वागतासाठी घरी आहे. तर आज मी तुम्हाला सगळं ब्लॉग शेअर करणार आहे. खूप इंटरेस्टिंग होणार आहे आज गणपतीचे आगमन. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी कशी तयारी केलेली आहे, कशी नैवेद्यासाठी. मी कालचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे, मी पूर्वतयारी कशी केली आहे, तर तो पण तुम्ही बघू शकता. आणि आज बघा खूप छान असं डेकोरेशन वगैरे पण झालेलं आहे. तर जरा मी दाखवते तुम्हाला की मी नैवेद्यासाठी काय काय बनवलेलं आहे. हे बघा, इकडे मस्त मी ताट प्रसादाचं ताट तयार केलेलं आहे. हे स्पेशल फराळाचे हे मी स्वतः बनवलेलं आहे. हे बघा, गुलाबजामुन, सोनपापडी, अळूवडी आणि मोदक, स्टिक्स आणि चिप्स. हे बघा मस्त. आणि हा डाळ भात पुरी भाजी सिंपल बनवलंय. तर आपण आता स्वागताची तयारी करू. इकडे सगळं पूजेचं सामान रेडी करून ठेवलेलं आहे मी आधीच, कारण जेव्हा गणपती बाप्पाचे आगमन होतं तेव्हा आपल्याला काही काही वेळा काही गोष्टीची आठवण पडते. म्हणून मी सगळी तयारी आधीच करून ठेवते, जेणेकरून आपल्याला नंतर प्रॉब्लेम काही होणार नाही. त्यामुळे हे बघा मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आता मी आधीचा ताक तयार करणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय श्री कृष्ण पिवा या स्मृतया. गणपतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः. अष्ट विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया, गणपतये नमो नमः, श्री सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो.
वांछित फल पात्मा गणपति बाप्पा मोदया Thank you.